इथं आज एका हाकेवर उपस्थित झालात. मी सुद्धा काल सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं की आपल्याला वसमतला छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्मारकाजवळ तुम्हाला आम्हाला सगळ्याला जमायचे. त्यामुळे मी लगेच वसमतला येऊन आपल्या सगळ्या समाज बांधवांच्या या बैठकीसाठी उपस्थित आहे. काल सर्वप्रथम मी आता ऐकत होतो, आलोक इंगोले बोलले, रवी बोलला, प्रल्हादराव राखोंडे साहेब बोलले, सगळेच सन्माननीय बोलले. पण आज आपल्याला एवढंच अगोदर सगळ्याच्या ठरवावं लागणार आहे का कालचा झालेला हल्ला त्या आपल्या कोणाचाही काहीही दोष नसताना मराठा समाजाची माणसं उपोषणाला बसली, तुमचे आमचे बांधव, आणि आपल्या कुटुंबावर हल्ला झाला आहे. मग कुटुंबावर हल्ला झाला तर हल्ला कोण केला? एखाद्या विशिष्ट समाजानं हा हल्ला केलेला नाही किंवा एखाद्या कोणत्यातरी वेगळ्या विचाराच्या लोकांनी आपल्यावर हा हल्ला केलेला नाही. तर हा हल्ला प्रशासनानं केला असेल. त्यामध्ये तुम्ही आपण सगळेजण जर म्हणत असतो तर मी सुद्धा म्हणतो की राज्यकर्त्याने तिथे त्यांना करायला लावला असेल. हे वेगवेगळे भाग त्याच्या माध्यमातून होत असतात. पण आपण बघत असाल की कालचं जे झालेलं आहे ते जनरल डायरनं सुद्धा एवढ्या अमानुषपणे त्यावेळेस मारहाण केली नव्हती. या पद्धतीने काल तिथं केलेलं आहे. कालचं आंदोलन हे निश्चित शांततेच्या स्वरूपात होतं. लोक सगळे एका जागी बसलेले असताना तिथं पोलीस प्रशासनाने येऊन तिथं मारहाण करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं आज आत्ताच विषय निघाले की तरुण मुलं सगळेजण इथं शिकायला आहेत, कोणी कोणाचं करिअर घडवायचं आहे, आणि आपण कोणतरी काहीतरी स्टेटस ठेवतो आणि त्या माध्यमातून काहीतरी गुन्हे दाखल होतात. पण हे आंदोलन कोणाच्या विरोधातलंच नाही, हे आपल्या हक्कासाठी आपल्यावर जे अन्याय झाला आहे त्या अन्यायाच्या विरोधातलं हे आंदोलन आहे. त्यामुळे मी सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो की पक्षाच्या बाबतीमध्ये आता काही जण बोलले, प्रत्येकाला पक्ष असते, प्रत्येकाला जात असते, प्रत्येकाला धर्म असतात, प्रत्येकाला विचार असतात. त्या विचारानं ते त्याच्या पद्धतीनं काम चालत असते. पण ज्यावेळेस समाजाचा विषय येतो त्यावेळेस कोणताच पक्ष नाही, कोणतीच जात नाही, कोणताच विशेष नाही. तुम्ही आम्ही एका कुटुंबातून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण इथे, कोणी निवडणुका लढवित असते, कोणी कुठं सभागृहामध्ये बोलतंय. 145 आलोकराव आमदार येतं तिथं बोलायला गांडीत दम लागते. कोणाला सांगायला मला सांगितलं, तुम्हाला सांगितलं, कोणाला स्पष्टीकरण बी द्यायचं नाही. तेवढं आहे आमच्यात हिंमत. कोणाला स्पष्टीकरण देणार नाही. मी जे बोलतो ते सरळ बोलतो, कोणाच्या बापाला घेऊन बी बोलत नाही. सभागृहात सुद्धा सगळ्यांना ऐकलं असेल, तुम्ही ऐकलं सगळ्यांना. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या म्हणून पण बोललो आणि सगळ्या बाबतीमध्ये रोज बोलतो. आतापर्यंत सभागृहामध्ये 3 बोललो, व्हिडिओ तिथं टाकायसाठी बोललो नाही. निवडणुकीला जेव्हा उभं टाकतो त्यावेळेस 15 वेळेस निवडून आलो. या लोकांना निवडून दिलेलं आहे, समाजानं मोठं केलंय. त्या समाजासाठी सुद्धा आम्ही जागृतपणे राहतो. ज्यावेळेस आमदार होते माणूस केव्हा सभासदाचा सभागृहामध्ये जाते, ते कोण्या जातीचा कोण्या पक्षाचा नसतो. पण मी स्वाभिमानाने सांगतो की मी मराठा समाजाचा आहे, त्या कुटुंबात जन्मलो आणि त्याच्यासाठी काम करणार. आज आपण सगळेजण बघत असतान की कालची जी घटना आहे त्या घटनेसाठी कोण्या संघटनेच्या माणसानं काम करत असताना त्याच्या सर्टिफिकेटची आपल्याला गरज नाही. तुम्ही आम्ही सगळेजण एका कुटुंबातील या समाजासाठी शेवटपर्यंत काम करणार. आणि सगळ्यात अगोदर रवी तू म्हणल्या त्या पद्धतीनं आमचं जर तिथं कुठं गुन्हे दाखल होत असतील तर 1 नंबरला मी प्रतिनिधी म्हणून माझं स्वतःचं नाव द्यायला तयार आहे. पण लोक घडवित असताना 4 लोक जमले की तिथं स्पिरिट घडून आणवायचं नसते. त्या लोकांना योग्य वळण देण्याचं सुद्धा काम तुम्हाला आम्हाला करावं लागत असतंय. आज तरुण पोरं येतं, आम्ही म्हणलं नाही आता सर आपल्याला त्यानं मारले, आपल्या माणसाला मारले, आपण एसट्या फोडून काय होते? रास्ता रोको करून काय होते? तुमचे आमचे माणसं तिथं ढोरं घेऊन आता तिथं वसमतला येतात, तुमचे आमचे माणसं दवाखान्यामध्ये येतात, तुमचे आमचे माणसं तिथं काही ना काहीतरी आपले हळदीचे पोते घेऊन वसमतला इकायला येतात. आधीच पाऊस पडना. तुमच्या आमच्या याला सुद्धा संविधानिक मार्गाने ज्या पद्धतीनं तुम्ही बोलले त्या पद्धतीनं संविधानिक मार्गाने त्याला तिथं त्या मोर्चाला वळण द्यावं लागणार असते. आज आपण निवेदन देऊ, तुमचे आमचे लोकप्रतिनिधी म्हणून तिथं 150 लोक सभागृहात बसलेले आहेत. 250 पैकी 248 पैकी 100 ते 125 लोक आहेत तिथं. उद्याच्या डिसेंबर महिन्यामध्ये ज्यावेळेस अधिवेशन होईल त्यावेळेस या सगळ्यांना जर तिथं आवाज उठिला तर ते आपल्या मराठ्याच्या पलंगावरले आहेत, नाही तर ते नाहीत मराठ्याच्या पलंगावर. त्यावेळेस मराठा समाजाचा विषय येत आहे त्यावेळेस जात धर्म आमदारक्या खासदारक्या चुलीत गेल्या. आम्ही तुमच्यासाठी कुठेही हजर आहेत. सगळ्यात अगोदर आंदोलनाच्या वेळेस जर केलं तर राजू दादा आपण सगळ्यात अगोदर माझं नाव द्यायला तयार आहे. लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस इथं वरी चढलोत आपण त्यावेळेस पक्ष आमदारकी बाकीच्या सगळ्या गोष्टी सगळ्या गोन आहेत. आम्ही तुमच्या सोबत आहेत. निश्चित जी काही तुमची भूमिका ठरेल, कारण आपण बघत असताल की मी ज्यावेळेस तहसीलला आंदोलन होतं त्यावेळेस सुद्धा कार्यकर्ता म्हणून सगळ्यात मागं बसून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि आज सुद्धा तुमच्या सोबत आपल्या सगळ्या मराठा समाजासोबत सगळ्यात अगोदर प्राधान्य तुमच्या आमच्या समाजाला देण्याचं काम करूता. आणि जे काही आंदोलन घडविसान
जे काही लोक तुम्ही जे ठरविसान प्रमुख माणसं त्या सगळ्यासोबत आम्ही तिथं राहून आपल्या समाजावर जे काल झालेला अन्याय असेल आणि त्यानंतर तुमच्या आमच्या समाजाला जे समाज एकरावर होता आणि आज गुंठ्यावर आलाय आणि गुंठ्यावरून आता आपण बैलगाड्यावर आलो तर बैलगाड्यावरून आता आपण गाड्यावर आलो वसमतला टाकायला. त्यामुळे तुमच्या आमच्या सगळ्या समाजासाठी निश्चित आपण सगळेजण मिळून याच्यानंतर आणि याच्या अगोदर सुद्धा आवाज उठविण्याचं काम शासन दरबारी पण करूता आणि रस्त्यावर उतरून सुद्धा करूता. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.